नमस्ते. मी आज आंबील बनवते आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, मी एक नवीन चॅनल स्टार्ट केलं आहे. ते म्हणजे शुभांगी किरवळ या नावाने आहे. आणि ते तुम्ही आहे ना जरूर बघा आठवणीने. त्याच्यावर मी गोष्टी म्हणजे 2 सांगितल्यात गोष्टी आणि अजून अनेक सांगायचे आहे. त्यासाठी तुम्ही आहे ना ते चॅनल खोलून बघा. त्याची लिंक आहे ना ते खाली बॉक्समध्ये भेटेल. आता मी तुम्हाला आंबील कशी करायची आणि त्याचं साहित्य काय आहे ते मी दाखवते. हे ज्वारीचं पीठ आहे, म्हणजे हे थोडंसं घेतलं आहे. म्हणजे आता ह्याच्यामधून आहे ना मी किती घ्यायचं ते दाखवते. ही वाटी आहे, यात आपल्याला थोडीशी बनवायची असेल ना, म्हणजे आज मी कशी पीठ ठेवायला आहे ना, कशी सुरुवात करायची ना ते मी आता तुम्हाला सुरुवात दाखवते आहे. आणि त्याच्यानंतरचं दाखवणार आहे ना ते बनवताना दाखवणार. समजा अशी 1 वाटी 2 वाटे पीठ घ्यायचं. म्हणजे जसं आपल्या घरामध्ये कोण असं खाणारं पिणारं असेल ना चांगलं, तसं भरपूर पीठ घ्यायचं. आता मी तुम्हाला 2 वाट्याचा अंदाज सांगते. आता 2 वाटे पीठ घेतलं आहे. आता हे कसं आपण मी काय दाखवते तुम्हाला, म्हणजे सुरुवात कशी करायची. हे जे आपण आता डिश बनवतोय ना ह्याची सुरुवात कशी बनवायची हे मी आता तुम्हाला सांगते. हे पीठ घेतलं आहे ना, हे पीठ कसं आंबायला पाहिजे त्याच्यासाठी आहे ना ही सुरुवात. नंतर आपल्याला हा लिंबूचा रस घेतला आहे थोडासा, म्हणजे आंबटपणा येऊसाठी. यात आपल्याला डिश कधी बनवायची आहे, म्हणजे उद्या बनवायची आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी बनवायची आहे. असं थोडंसं म्हणजे आपण दह्याला विरजण लावतो ना त्या पद्धतीचं असं आता मी पीठ. आता याच्यामध्ये मी लिंबूचा रस टाकला आहे, म्हणजे ते पीठ यायला पाहिजे ना म्हणून. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला जसं पातळ पाहिजे असेल ना, म्हणजे आता पहिली सुरुवात दाखवते मी तुम्हाला. आता मी पहिले 2 वाट्या पाणी ठेवून दाखवते. याचं चांगलं कालवून आहे ना, म्हणजे अजून याच्यामध्ये पाणी पाहिजे आहे. म्हणजे असं घट्ट नाही ठेवायचं आहे, म्हणजे पातळच ठेवायचं आहे आपल्याला. म्हणजे आतापर्यंत मी 3 वाट्या पाणी ओतलं आहे, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. असं चांगलं आहे ना. पहिल्यांदाच आपण बनवणार ना, सुरुवात करणार कशी, तर ही अशी सुरुवात करायची असते. ह्याच्यामध्ये असे गुटल्या बिटल्या ठेवायचे नाही. आणि ह्याच्यामध्ये असं 3 वाटे पाणी घेऊन आहे ना एवढं घट्ट झालं आहे, पण एवढं घट्ट नाही आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे थोडं अजून मला अर्धी वाटी पाणी लागेल. आता मी याच्यामध्ये अजून अर्धी वाटी पाणी ओतते. म्हणजे आपले झाले किती पाणी, 3.5 वाट्या पाणी झालं. आता हे असं मिक्स करून आहे ना हे आता पूर्ण मस्तपैकी. आणि याच्यामध्ये काही बाकीचं सुद्धा म्हणजे काही टाकायचं नाही, मीठ वगैरे. आता मी हे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, पौष्टिक नाचणीचं पीठ घेतलं तरी पण चालेल. पण हा तुम्हाला पहिला सुरुवात कशी करायची हे मी तुम्हाला आता दाखवलं आहे. आणि जेव्हा मी नंतर बनवेन ना तेव्हा तर तुम्हाला मी दाखवणारच आहे. हे असं मिक्स करून आता मी पीठ ठेवलेलं आहे. आता हे मी तुम्हाला उद्या बनवणार ना तेव्हा मी दाखवणार. उद्या कसं हे पीठ आहे ना थोडं आंबट होणार आहे. त्याच्यावर आहे ना टोपावर किंवा आता मी हा टोप घेऊन दाखवला आहे छोटासा. तुम्ही डब्यामध्ये सुद्धा करून ठेवू शकता. असं झाकण मारून उद्यासाठी हे आपण उद्या तयार करणार आहे. ह्याची मी आंबील करून दाखवणार आहे. हा पण कसं म्हणजे आपली गरम जागा कुठे असेल किचनमध्ये आहे ना साईडला, असं म्हणजे आपण आपलं जेवण वगैरे कुठे काढून ठेवतो अशा ठिकाणी हे गरम ठिकाणी ठेवायचं, म्हणजे पीठ चांगलं येतं. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आंबवायला ठेवलं होतं ना, हे बघा कसं आलं आहे पीठ. असं मस्त छान आलं आहे, हे बघा. तर हे कसं माहिती आहे, असं सुरुवातीमध्ये आहे ना असं थोडं लिंबू पिळायला लागतो, म्हणजे ते आंबट पीठ होतो. आता हे मस्त असं पीठ बघा झालं आहे छान. म्हणजे त्याच्यात गुटली वगैरे नाही राहायला पाहिजे. तर ते आपण बनवल्यावर आहे ना तोंडात मग गुटली आली की मग म्हणजे असं बरोबर नाही वाटत. असं चांगलं गोटून असं ढवळून घ्यायचं. आता मी आहे ना दाखवते तुम्हाला. ह्याच्यासाठी आहे ना बनवायला आहे ना, ह्याच्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलं आहे. असं झाकण ठेवायचं, पाणी ठेवायचं आणि असं झाकण ठेवायचं. बघा हे पाणी कसं उकळलं आहे. अशी उकळी यायला पाहिजे, तेव्हा ते आपण आता आंबील बनवणार. हे आता पीठ आहे ना हे असं झालं आहे ना चांगलं घट्ट. आता ते काय करणार मी, आता गॅस आहे ना थोडा मीडियम करणार. आणि हे पीठ आहे ना हे मी आता थोडं म्हणजे त्याच्यामध्ये ओतणार आहे. बघा कसं, म्हणजे असं थोडं ओतून घ्यायचं. म्हणजे किती आपल्याला घट्ट पाहिजे ना
तसं ते होणार आहे. आता हे आपल्याला एवढीच पाहिजे असेल ना, मी 2 ग्लास पाणी ठेवले होते. मोठे 2 ग्लास असतात ना, तसे मी 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. आणि आता मस्तपैकी कड आला, पाण्याला उकळी आली. आणि आता त्याच्यामध्ये हे आहे ना, हे मी आता आंबील बनवते आहे. त्याच्यासाठी हे आंबलीचं आहे ना, हे आंबवून असं पिठाचं ठेवलेलं होतं, म्हणजे आदल्या दिवशी रात्री. ते आता हे पीठ मस्त बनलं आणि आता ही आपली आंबील पण मस्त तयार झाली आहे. म्हणजे अशी जास्त पण घट्ट नाही करायची, म्हणजे आपल्याला जास्त घट्ट कशी प्यायला वाटत नाही. आणि अशी जरा पातळ अशी केली ना, अशी मस्त सरसरी, की ती प्यायला पण कसं एकदम पाण्यासारखं माणूस पिऊन जातं. म्हणजे आपण ज्यूस वगैरे कसा पितो त्या पद्धतीने आपण पितो. आणि हे आपल्याला अजून वाढवायची असेल ना, तर त्याच्यामध्ये हे आहे ना, हे परत थोडं आंबवून ओतायचं आणि हे थोडंसं शिल्लक ठेवायचं. आता मी तुम्हाला सांगते, हे थोडं शिल्लक ठेवलं आहे ना, ह्याच्यामध्ये आहे ना, आता मी तुम्हाला नंतर सांगते, पहिलं आंबील बनवून घेते, नाहीतर ती परत गॅसवर आहे ना घट्ट होऊन जाईल. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी ओतायचं, कारण आपल्याला ती वाढवायची आहे ना, म्हणून. आंबट मस्त वास येतो आहे. अशी आपली अशी घट्ट बनवायची. आता त्याच्यामध्ये आहे ना लगेच मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. ह्याला कसं कड येत नाही, म्हणजे उकळी कशी येते, म्हणजे अशी म्हणजे वरती असा फेस येतो, म्हणजे आपली ती आंबील शिजली म्हणून समजायचं. ही म्हणजे आपल्याला चवीला कशी लागते माहिती आहे का, आपण कसं ताक पितो आंबट, तसं म्हणजे हे आंबट लागतो, ताकासारखं असतं. आणि हे पण चांगले पौष्टिक असते. ज्याला जेवण वगैरे जात नाही तर त्यांनी हे आंबील वगैरे अशी म्हणजे करून प्यायची. तांदळाची पेत दाखवली आहे ती तशी करून प्यायची. आता मस्त आपली म्हणजे रेडी झालेली आहे. म्हणजे तुम्हाला जरा दाखवते, वरती असं फेस आला ना जरा, म्हणजे असं म्हणजे ती कडते कशी बघा, म्हणजे बाजूने ना अशी उकळी येते आहे, ही बघा, ही अशी उकळी येते बघा. आणि आपण कसं तिथेच थांबायचं, नाही तर कसं माहिती आहे, हे दुधासारखं पटकन ओतून जाणार. हे असं कसं कडलं आहे ना हे, म्हणजे आता आपली मस्त रेडी तयार झालेली आहे. हे असं मध्ये आहे ना असा फेस जमा होतो. ही आता आपली आंबील मस्त तयार म्हणजे रेडी छान झालेली आहे बघा. कसं फेस आलाय बघा बघा, म्हणजे ही आता शिजली. आता मी गॅस बंद करते आणि आता तुम्हाला पुढचं दाखवते. हे जे पीठ आहे ना, हे पूर्ण नाही ओतायचं आंबलीसाठी, हे थोडंसं विरजनासाठी, म्हणजे आपण दह्याला विरजन कसं लावतो त्या पद्धतीचं आहे ते, म्हणजे हे विरजन समजा. आणि ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला आता त्याच्यामध्ये थोडं अजून पीठ टाकायचं, म्हणजे थोडं पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडं असं पीठ टाकून ठेवायचं. म्हणजे आपल्याला जेवढं करायचं असेल ना त्या अंदाजाने आपण पीठ टाकायचं. काल मी कसं 1 काय 2 वाटी वापरलं होतं ना, तसंच म्हणजे आता हे आहे ना पीठ आपल्याला कमी पाहिजे तर कमी, अर्धी वाटी टाकून ठेवायचं. आणि हे पीठ आहे ना, हे भोवती गोल आहे ना, हे असं चांगलं म्हणजे असं पुसून घ्यायचं, म्हणजे ते भांड्याला आहे ना लागलं नाही पाहिजे. पीठ ज्वारीचं पीठ आहे आणि आपण कसं गव्हाचं पण करू शकता, असं काय नाही ज्वारीचंच पाहिजे. आणि असं पीठ आहे ना, हे आता कालवायचं नाही, हे असंच ठेवायचं. आणि याच्यामध्ये अजून आहे ना थोडं पाणी ओतायचं, असं पाणी ओतून ठेवायचं, म्हणजे हे आपलं उद्यासाठी रेडी होणार. म्हणजे उद्याच करायची सकाळी. तुम्ही म्हणाल ही उद्या नाही करणार, सकाळी नाही करणार, रात्री करेन, तर हे पीठ आहे ना आंबट होणार आणि जास्त आंबट लागणार. आता परत असं झाकून ठेवायचं आणि उद्या सकाळी परत जशी आता मी आंबील बनवली ना, ही अशी बनवायची बघा, किती मस्त. अशी एवढी घट्ट बनवायची, लय पातळ पण नाही बनवायची. आपल्याला कसं मी सुरुवात करायची कशी आहे ना ते मी दाखवलेलं आहे सुरुवातीला. म्हणजे पिठामध्ये मी लिंबू पिळून दाखवलं आहे, म्हणजे तसं तुम्हाला प्रकार करायला लागेल. आणि नंतर जे तुमचं म्हणजे ती सुरुवात झाली ना, मग तुम्ही नंतर आहे ना असं पीठ ठेवायचं, म्हणजे परत त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं नाही, कारण त्याच्यामध्ये ते पहिलंच विरजन होतं ना, त्याच्यामुळे आहे ना ते असं मग पाणी वगतून पीठ पाहिजे तेवढं ते घेऊन आहे ना असं व्यवस्थित झाकून परत त्या ठिकाणी ठेवायचं.
हे आता मी पीठ टाकून ठेवलं आहे ना रात्री, हे उद्या सकाळी बनवायची. किंवा तुम्ही सकाळी बनवत असाल ना तर ते रात्री पीठ टाकायचं, असं करायचं. आपली ज्वारीची आंबील आहे ना मस्त छान झालेली आहे. आणि अशी तुम्ही बनवा, घराघरातून म्हणजे प्रत्येकाने बनवा. आणि मस्त खायची असते, 2 टाईम प्यायची असते, एक एक ग्लास. म्हणजे आपल्याला ताकद पण येते आणि शक्ती येते. म्हणजे कसं माहिती आहे, कुठे बाहेर फिरायला गेलात ना तरी पण ही 1 ग्लास पिऊन जायची. आणि आंबील उरली ना तर फेकून नाही द्यायची, तशीच ठेवायची गरम करून. आणि परत रात्री प्यायची, म्हणजे दिवसभर आहे ना ती गोष्ट खराब होत नाही.